पतीसोबत झालेल्या भांडणातून रागाच्या भरात आईनेच आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीचा गळा दाबून जीव घेतला. ही घटना MIDC पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी दुपारी 4 ते 5 वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून MIDC पोलिसांनी आरोपी आईला अटक केली आहे. ट्विंकल रामा राऊत असे आरोपी महिलेचे नाव आहे, तर रियांशी रामा राऊत असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. आरोपी महिला ट्विंकल ही रामा लक्ष्मण राऊत यांच्यासोबत 2020 पासून लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहते. परंतु ट्विंकल आणि रामा हे नेहमीच एकमेकांवर अनैतिक संबंध असल्याचा संशय घेऊन आपसात भांडण करायचे. सोमवारी 20 मे रोजी ट्विंकल आणि रामा दोघेही सकाळी 8 वाजता कंपनीत कामाला गेले. कंपनीतून दुपारी 12 ते 3 दरम्यान रामा बाहेर गेला. ट्विंकलला संशय आल्यामुळे त्यांच्यात पुन्हा भांडण झाले, त्यामुळे रामा घरी झोपी गेला. ट्विंकल दुपारी 3:30 वाजता आपली चिमुकली रियांशीला घेऊन घराबाहेर पडली. पत्नी आणि चिमुकली घरी दिसत नसल्यामुळे रामाने त्यांचा शोध घेतला, परंतु त्या कुठेच आढळल्या नाही, त्यामुळे रामा घरी परत आला. त्यानंतर MIDC पोलीस रामाच्या घरी आले. ते रामाला घेऊन लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेले. तेथे रामाला आपली चिमुकली रियांशीचा मृत्यू झाल्याचे समजले. त्याने आपली पत्नी ट्विंकलला रियांशीच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता तिने आपणच रियांशीचा इलेक्ट्रिकल झोन चौक ते अमरनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका झाडाखाली गळा, तोंड, नाक, छाती दाबून जीव घेतल्याचे तिने सांगितले. त्यामुळे रामा ट्विंकलला घेऊन MIDC ठाण्यात गेला असता तेथेही ट्विंकलने रियांशीचा जीव घेतल्याची कबुली दिली. त्यामुळे रामाने दिलेल्या तक्रारीवरून MIDC पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपी आईला अटक केली आहे. कल रात 10:30 बजे एक महिला पोलीस स्टेशन में आई. उसके पास में एक 3 महीने की लड़की थी और वो उसने बोला कि मैंने मेरे लड़की को उसका गला, मुँह और छाती दबा के उसको जान से मार दिया है. तो ऐसी इन्फॉर्मेशन मिलते ही हमने तत्काल वो महिला को लता मंगेशकर हॉस्पिटल में भेजा और लता मंगेशकर हॉस्पिटल में डॉक्टर ने उसकी जो रियांशी नाम की 3 साल की बच्ची थी उसको चेक करके उसको मृत घोषित कर दिया. उसके बाद में हमने महिला के पति को बुलाया. महिला के पति के रिपोर्ट पर से हमने वो जो ट्विंकल है उसके खिलाफ धारा 302 के तहत मामला दर्ज किया. ये ट्विंकल और रामा ये दोनों आपस में रिश्तेदार है और ये दोनों 2020 से पति पत्नी की तरह लिव इन रिलेशनशिप रह रहे थे और 2021 में उनको एक बच्ची हुई, उसका नाम रियांशी है. और ये भंडारा ज़िले में तुमसर में ये रामा राउत के घर पे ही रहते थे. वहाँ से कुछ महीने पहले ये नागपुर में काम के लिए आए और फिर एक पेपर कोन कंपनी में दोनों अपनी बच्ची के साथ में काम करते थे. तो घटना के दिन कल भी इनका वो रामा राउत के किसी और के साथ में रिलेशन है, इस बात पे उसका ट्विंकल का झगड़ा हुआ और वो अपनी बच्ची को लेके घर के बाहर पड़ी और फिर बाहर उसने एक जगह पे वो रियांशी उसकी लड़की रियांशी को उसकी गला, छाती और मुंह दबा के मार दिया. सर अभी तक क्या आपने कर दिया? हमने आरोपी ट्विंकल के खिलाफ धारा 302 के तहत मामला दर्ज किया है और उसको अरेस्ट किया है.